मोठी वा मस्त मस्त मस्त. याकडे दाखव, अशी वर कर पकोडी. मस्त मोठी दाखव ती वाटी. वा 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 भारी. तर मित्रांनो, आपल्या एवढे कुर्ले भेटले आणि हे बघा डब्यात पण थोडेसे. तर आज आपल्या जास्त पण नाही भेटले, एवढे कुर्ले भेटले. धमाक पण भरपूर झाला. दुसरं पिंजरं उचलतो आता. बघूया, उचल बघूया. एकच हा ह्याच्यात पण. आज श्रेयस लकी नाही वाटतं. एकच पिंजऱ्यात कुर्ले काढत. चल एक गावली ती दाखव. 5 मिनिट दाखव. गावली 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 मोठी. एक गावली चल टाक. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जातो पगोले टाकू. बरेच दिवस पगोले टाकूचा व्हिडिओ नाही बनवलो. पगोले टाकून खेकडे पकडू इच्छित आज. तर चला जाऊया आता. माझ्यासोबत श्रेयस हा. आजपासून सुट्टी पडली आहे दिवाळीची. म्हणाक लागलो मी पण येत आहे. सृष्टी आता मागे आहे आमच्या. आता आपण निघतलो थोड्या वेळान. मी मोरीचा मांस आणलेलं आहे, तर बांधून ठेवलं आहे पगोले आधीच येऊन. तर परत घरी गेलंय आणि म्हटलं आता जाऊया, कारण भरती पण येऊची होती. आता भरती पण बऱ्यापैकी येते. तर आता बघूया आपण जाऊन काय खेकडे भेटतात ते पगोले टाकून. चला तर जाऊया. हे काय सृष्टी पण येईल. चला जाऊया. आधी पगोले टाकूच्या जागेवर जाऊया आणि टाकून नंतर बघूया. आपल्या 4 पिंजरे पण टाकूचे आहेत. होडीत ठेवलं आहे ते बघा बांधून. तिका मोरीची चामडी बांधून पिंजरे पण टाकायचे तिथेच आजूबाजू. 2 पिंजरे ऑलरेडी काल टाकून ठेवलंय. त्याच्यात पण बघायचा येतानाच काय गावतात. तर चला आता आधी जाऊया आणि पगोले टाकूया. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालो. सृष्टी पिंजऱ्याचे ह्या बांधण घेता. पिंजऱ्यात बांधायची चांबडी बांधल्यान का आतमध्ये बांधण घेत फ्रेश बसलो. तर जाऊया चला आधी पुढे आपल्या जाग्यावर. आजूबाजू काय मस्त वाटतं, हिरवागार सगळं लवारी. चल जाऊया आधी. तर मित्रांनो, आता आम्ही पगोले टाकूक सुरुवात करतो. ह्या साईडने टाक, ह्या साईडने. श्रेयस पगोले टाकतो आज. सृष्टी बसान बघताला फक्त कसं टाकतात. फक्त पुढच्या झाडीत अडका नको म्हणजे झाला. वायच बंद करतोय, नाही तर झाडीच्या बाहेर जाऊया. थांब, पुढे टाकूच. आता पिंजरे टाकून ठेवतो. इथे टाक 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 टाक. थांब थांब, बांधा खोया. पण दुसरं पिंजरं आम्ही इथे टाकलं. एवढी होलं दाखव गावलं नाही टाकताना. बघा पिवळी रशी दिसतात आहे.
तर आपल्याकडे अजून 2 शिल्लक रवले हे आणि दुसऱ्या यशच्या हाती जातो. ते आता आपण जरा आतमध्ये जाऊन टाकूचे. आधी मोबाईल बंद करतोय, नाहीतर होडी होलव गावाची नाही. वाट छोटी आहे, झाडांखालसून जाऊचा लागताला. मित्रांनो आता तिसरा पिंजरा टाकतो. ते ह्याच्याजवळ टाकू गोया. होय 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 टाक टाक लवकर. होडी असून उतरण पुढे टाकतो सृष्टी. जपान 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 जाता त्यासून उडव पुढे. मग मी काढीन. उडव पुढे टाक. तसं नाही, असो असो. हाय तसं उभो. हा हाय तसं. बांधण ठेव. चला आता आपले 4 पण पिंजरे टाकून झाले, पगोले टाकून झाले. आता पगोले उचलायचे आणि घरी जाताना एकदम पिंजरे उचलायचे. चल ये. चल एक गावली ती दाखव. 5 मिनिट दाखव. गावली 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 मोठी आहे. एक गावली. चल टाक टाक टाक. जाऊन दे. चल टाकू जमली नाही. मोठी मोठी मस्त दाखवतो. डाब्यात पडली. बंदावली. ह्याच्या आधीच्या पगोल्यात एक गावली, ती मोठी आहे. त्याच्यात बघूया. गेली. टाक. एक घालव. एक हे मोठी. वा वा मस्त मस्त मस्त. याकडे दाखव. अशी वर कर पगोली. हा मस्त मोठी. फक्त दाखव. हे बाटी वर दिसता वर. हॅलो पडा तो माझ्या. मोठी मस्त. टाक टाक टाक. पाठी बस खाली टाकतो. 3 कुर्ले गावले मोठे. भारी काढलं रे. वा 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 भारी. थांब थांब थांब. हा मस्त. चपाटे कुर्ले काढतो रे. टाक टाक टाक. थांब नाही. घे मोठी मोठी मोठी. पडशील पडशील पडशील. मोठी आहे मोठी आहे. आपण सगळे मोठे मोठेच काढले. घालव घालव. टाक परत. टाक. कमी उपयोग का. मित्रांनो आता बांधण घेतोय. पळाता आता मग बघ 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 बघ. बघ कशी मरता. सुळसुळीला
बांधण आता सगळे जे काय गावले आहेत 5-6 ते बांधण घेऊया. आता घेऊ कोणी आपल्या बांधण. पहिल्या ट्रिपीत काय जास्त कुर्ले गावले नाही. आता दुसऱ्या ट्रिपीत बघूया. ट्रिपीत बघूया एवढी मोठी आहे बघा. अरे ना वारीच. चल आता बांधण घेते सगळे बाकीचे. हे बघ डब्यात दाखव ना. चल बरं मोठे मोठे होत. आता टाइमलेस. थोडे बांधण झाले. बांधण झाले. आता थोडा वेळ बसायचा आणि मग परत जायचं. उचलायचे. हा चालेल. चल मग बसूया आता थोडा वेळ. आणखी एक ट्रिप मार. मोठी आहे बारकी आहे. बारकी आहे. टाक. नाही ना घे याच्यात घे बांधण घे. हा टाक. असून दे. घे मोठी आहे. वर गुतू. लाकडाला टाकू नको ते. खाली टाक. लाकूड काढ. ऑफिसला जा. हे कुठली आहे? नको नको टाक ह्याच्यात. टाक हे चाल लवकर. अरे ह्याच्यात टाक. थांबू. चल अजून. घे. हळू वळा नको. मस्त 2 कुर्ले. दोन, एक मोठी एक लहान. दाखव गो. दिसता दोन तर मित्रांनो आता पगोले काय जास्त कुर्ले भेटले नाही. आता हे का बघूया. पिंजरे उचलूया आणि घरी जाऊया गप. आधी पिंजरे उचलूया नंतर पगोले परत उचलून घेऊया. श्रेयस पिंजरे उचलता. उचल आधी. एकच कुर्ली आहे. एकच आहे ना. दाखव इथे. दाखव गो. अडकलं बघ मागे. हा एकच कुर्ली भेटली. ती पण छोटी आहे. जाऊ देत. आज कुर्ले कमीच असत. मळबट आम त्यामुळे काढून घेते.
पिंजऱ्यात आज एकच कुरली. काय पिंजऱ्यात सोडून टाक आता, ऐकलं? घरीच घेऊन जाऊया पिंजरे. सोडून टाकू. हा, दुसरं पिंजरं उचलतो आता. बघूया, उचल बघूया. एकच हा याच्यात पण. आज श्रेयस लकी नाही वाटतं. एकच पिंजऱ्यात कुरले काढत. साधारण बरी आहे ना. टाक टाक डब्यात टाक. चल, पुढचे 2 अजूनच उचलूचे. मित्रांनो, आता तिसरं पिंजरं उचलूया. 2 पिंजऱ्यात एकच कुरली गावली. आता हे तिसरं बघूया उचलून. घे. हा, याच्यात 2 होत. तिसऱ्या पिंजऱ्यात 2 कुरले गावले आपल्याक. हे बघ, दाखव बघूया इथे. बरे आहेत, बरे आहेत. एका डेंग्यावाली आहे, एक 2 डेंग्यावाली आहे. ती लहान आहे. तर आता वतून घेऊया. आता शेवटचं पिंजरं रावला तो जरा पुढे हा. तो पण उचलला काय, मग जाऊन पगोले उचलूया शेवटचे आणि घरात जाऊया. मग बघूया आपल्याक सगळे किती कुरले गावले ते. बंद करून ठेव. मित्रांनो, हैलो आता शेवटचं पिंजरं उचलतंय मी. पुढे टाकलं. सृष्टीकडे मोबाईल देतोय. बघूया. एकच दिसता. एकाच सगळं लागलो. मोठी आहे. टाकायचं. बरी आहे, बरी आहे. चला तर 4 पिंजऱ्यात किती? 4 कुरले ना, 5 कुरले ना. 4 पिंजऱ्यात 5 कुरले. कुरली एक गावली, एक गावली. विषय असा अजून तर मित्रांनो, आपल्या एवढे कुरले भेटले. आणि हे बघा, डब्यात पण थोडेसे आहेत. तर आज आपल्या जास्त पण नाही भेटले. एवढे कुरले भेटले. धमाक पण भरपूर झाला. तर मित्रांनो, आपण आता घरी येलो. आता दाखवलंय तेवढे कुरले भेटले आपल्याक. आज कुरली सध्या कमी झाली, त्यामुळे जास्त पण भेटणार नाही. भरपूर धमाक पण झाला. आता मला वाटतं 1 वाजलो. आम्ही सकाळी 7 वाजता गेलेलो. आताच घरी येलो. मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग